नाव राजेश सुरेश कदम आहे. माझ्या उपकरणाचे नाव व्हॅक्यूम क्लीनर आहे. मला लागलेले साहित्य बॅटरी, टीसी स्विच, पंखा, बॅटरी, मोटर, सेल, जाळी, पाईप इत्यादी मला लागलेले साहित्य आहे. तुम्हाला तो आधी बाटलीमधून कापायची, नंतरून टीसीवर स्विच चिकटवायचे, नंतरून ग्लूगननी बॅटरी चिकटवायची, मोटर पण चिकटवायची, पुठ्ठा चिकटवायचा, पुढं पाईप, पुढच्या बाजूला पाईप चिकटवायचा. तुम्हाला सांगतो उपयोगी कायसाठी पडणार आहे. आपल्याला घरातील कचरा, स्क्वॉटवरील कचरा, गाडीवरील कचरा व्हॅक्यूम मशीन शोषून घेते. यासाठी आपला वापर होणार आहे याचा इत्यादी. ओके.